स्वागत। पाहुयात मंगळवार दिनांक 15 मार्च दुपारपर्यंतच्या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या घडामोडी। शैक्षणिक संस्थेत हिजाब बंदी योग्यच, कर्नाटक हायकोर्टाचा महत्त्वाचा निर्णय, याबाबतची बातमी तुम्ही या बुलेटिनमध्ये पाहणार आहात। गांधी कुटुंबाने काँग्रेसचं नेतृत्व सोडावं, कपिल सिब्बल यांचं वक्तव्य, याबाबतची महत्त्वाची बातमीही आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये देणार आहोत। रशियाला मदत केल्यास गंभीर परिणाम भोगावे लागतील, अमेरिकेचा चीनला इशारा, याबाबतची सविस्तर बातमी तुम्हाला या बुलेटिनमध्ये पाहता येईल। भारताच्या आंतरराष्ट्रीय कबड्डीपट्टूची गोळ्या घालून हत्या, याबाबतची बातमी तुम्हाला या बुलेटिनमध्ये पाहता येईल। नवाब मलिक यांची ईडीच्या कारवाई विरोधातील याचिका कोर्टाने फेटाळली, याबाबत काय महत्त्वाची बातमी आहे हे तुम्हाला बुलेटिनमध्ये सांगणार आहोत। एन चंद्रशेखरन एअर इंडियाचे नवीन अध्यक्ष, याबाबतचं वृत्तही तुम्हाला बुलेटिनमध्ये पाहता येईल। चीनमध्ये ओमिक्रॉनचा धुमाकूळ, याचीही बातमी तुम्हाला बुलेटिनमध्ये सांगणार आहोत। आता पाहूया बातम्या सविस्तर। हिजाब प्रकरणावर आज कर्नाटक उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने निकाल दिला आहे। हिजाब घालणे ही अत्यावश्यक धार्मिक प्रथा नाही, हिजाब हा इस्लामचा अविभाज्य भाग नाही, असं कर्नाटक उच्च न्यायालयाने निकाल देताना म्हटलं आहे। यासोबतच कर्नाटक उच्च न्यायालयाने शैक्षणिक संस्थांमध्ये हिजाबच्या बंदीला आव्हान देणाऱ्या विविध याचिका फेटाळून लावल्या आहेत। कर्नाटक उच्च न्यायालयाने शैक्षणिक संस्थांमधील हिजाब बंदीला आव्हान देणाऱ्या याचिका फेटाळून लावल्या आहेत। इस्लाममध्ये हिजाब घालणे ही आवश्यक धार्मिक प्रथा नाही, असं न्यायालयाने म्हटलं आहे। न्यायालयाने असं म्हटलं आहे की शालेय गणवेशावर विद्यार्थी आक्षेप घेऊ शकत नाही। यावरून समाजात आता प्रतिक्रिया येत असून अबू आझमी यांनीही यावरून प्रतिक्रिया देत शिखांच्या पगडीला विरोध नाही ना, मग हिजाबला का, असा सवाल उपस्थित केला आहे। 5 राज्यातील विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या कार्यकारी समितीची रविवारी आत्मपरीक्षण बैठक झाली। काँग्रेस कार्यकारी समिती बैठकीच्या दुसऱ्या दिवशी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कपिल सिब्बल यांनी सोमवारी गांधी कुटुंबाबद्दल महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे। गांधी कुटुंबाने काँग्रेसच्या नेतृत्वापासून बाजूला व्हावं आणि इतर एखाद्या व्यक्तीला संधी द्यावी, असं रोखठोक मत सिब्बल यांनी व्यक्त केलंय। मुकुल वासनिक यांना अध्यक्ष करावं असा या बैठकीत नेत्यांनी जोर लावला आहे। मुकुल वासनिक हे काँग्रेस पक्षाचे जनरल सेक्रेटरी आहेत। गुजरातमधील मुंद्रा पोर्टवर गेल्या वर्षी पकडलेल्या 2988 किलो हेरॉईन प्रकरणी तपास यंत्रणेने आरोपपत्र दाखल केलं आहे। या प्रकरणी एनआयएने एकूण 16 जणांना आरोपी बनवलं आहे। एनआयएने सोमवारी गुजरातमधील बंदरातून भारतात 2988 किलो अंमली पदार्थांची तस्करी केल्याप्रकरणी 11 अफगाण नागरिक आणि एका इराणीसह 16 जणांविरोधात आरोपपत्र दाखल केलं। हे आरोपपत्र एनआयएच्या विशेष न्यायालयात दाखल करण्यात आलं आहे। बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार पुन्हा एकदा संतापले आहेत। त्यांनी रागाच्या भरात बिहार विधानसभेचे सभापती विजय सिन्हा यांची सुद्धा खरडपट्टी केली। विधानसभेत रागामुळे तिळपापड झालेले बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी सभापती सिन्हा यांना चक्क राज्यघटना पाहण्याचा सल्ला दिला। सोमवारी विधिमंडळाचं सत्र सुरू होताच भाजप आमदार संजय सरावगी यांनी लखीसरायमध्ये 52 दिवसात 9 खून झाल्याचा मुद्दा उपस्थित करत राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं। त्यांना संबंधित मंत्र्यांकडून पोलीस काय काम करताहेत याचं उत्तर हवं होतं। या प्रकरणी एकच गदारोळ उडाला, त्यामुळे नितीश कुमार अतिशय नाराज झाले। त्यांनी सभागृहात गोंधळ घालणाऱ्या प्रत्येकाची खरडपट्टी केली। त्यातच सभापती विजय सिन्हा हे देखील त्यांच्या तावडीत सापडल्याने त्यांनाही चांगलंच फटकारलं। 4 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने विजय मिळवला आहे। यानंतर दिल्लीत आज संसदीय पक्षाची बैठक होत आहे। दिल्लीच्या आंबेडकर भवनात सुरू असलेल्या या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह भाजपचे सर्व मोठे नेते उपस्थित आहेत। या दरम्यान पंतप्रधान मोदी यांनी भाजपच्या खासदारांना संबोधित करत घराणेशाही, युक्रेनमधून भारतीय विद्यार्थ्यांची घरवापसी आणि काश्मीर फाईल्स अशा विविध विषयांचा उल्लेख केला। पंतप्रधान म्हणाले की घराणेशाही असणारे पक्ष हे देशाला आतून पोखरून काढत आहेत। भाजप खासदारांच्या मुलांना माझ्यामुळे तिकीट मिळालेलं नाही, कारण हे घराणेशाहीमध्ये येतं आणि भाजपमध्ये घराणेशाहीला थारा नाही, असंही ते म्हणाले। मुंबई बँकेतील बोगस मजूर प्रकरणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांच्यावर माता रमाबाई आंबेडकर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। मुंबई बँक निवडणुकीत प्रवीण दरेकर मजूर प्रवर्ग आणि नागरी सहकारी बँक अशा दोन्ही वर्गातून निवडून आले होते। मात्र निवडणुकीचा अधिकृत निकाल जाहीर होत असतानाच
सहकार विभागाकडून दरेकर यांना अपात्र घोषित करण्यात आलं होतं. त्यामुळे निकाल जाहीर झाल्यानंतर दरेकर यांना मजूर प्रवर्गातील संचालक पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. यापूर्वीही ते मजूर संस्थेचे प्रतिनिधी म्हणूनच मुंबई बँकेवर अध्यक्ष म्हणून निवडून आले होते. परंपरा लोकहिताची, परंपरा पारदर्शकतेची, परंपरा सुरक्षिततेची. गेल्या 25 वर्षांपासून विश्वास जपणारी, विविध सेवांद्वारे ग्राहक हित जोपासणारी परंपरा लोकमान्यची, जी ठरते सहकार क्षेत्राचा मानबिंदू आणि आपल्यासाठी आपले विश्वासू लोकमान्य. रशिया युक्रेन युद्धाचा आज 20वा दिवस आहे. रशिया सतत युक्रेनच्या शहरांवर बॉम्ब हल्ले करत आहे. युद्धात रशियाची परिस्थिती खराब होताना दिसत आहे. रशियाने चीनकडे लष्करी साहित्याची मागणी केल्याचा दावा अमेरिकन माध्यमांनी केला आहे. त्यानंतर अमेरिका आणि चीन सरकारच्या प्रमुख मित्र राष्ट्रांमध्ये रोममध्ये सोमवारी बैठक झाली. अमेरिकेने चीनला युक्रेन युद्धात रशियाला मदत न करण्याचा इशारा दिला आहे. अमेरिकेने स्पष्ट म्हटलं आहे की रशियाला लष्करी मदत केल्यानंतर चीनला याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. परंतु रशियाचे राष्ट्रपती क्रेमलिन यांनी चीनकडून कोणतीही मदत मागितली नसल्याचं स्पष्ट केलं आहे. भारताचा आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू संदीप नांगल अंबिया वय 38 याची पंजाबमधील जालंधर जिल्ह्यात कबड्डी सामना सुरू असताना अज्ञातांनी गोळ्या घालून हत्या केली. सोमवारी सायंकाळी 6:15 सुमारास ही धक्कादायक घटना घडली. जालंधर ग्रामीण पोलीस उप अधीक्षक लखविंदर सिंह यांनी दिलेल्या माहितीनुसार जालंधर जिल्ह्यातील शाहकोट येथील मल्लिया कला गावात सोमवारी एक कबड्डी स्पर्धा सुरू होती. संदीप नांगल या स्पर्धेसाठी आला होता. सामना सुरू असताना आपल्या काही साथीदारांना सोडण्यासाठी तो ग्राउंड बाहेर आला असता त्याच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी जवळपास 20 राऊंड फायर केलं. गंभीर जखमी झालेल्या संदीपचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस चौकशी सुरू असून अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याचंही सिंह यांनी सांगितलं. पाकिस्तानने अलीकडेच भारतावर आपल्या हवाई हद्दीचं उल्लंघन केल्याचा आरोप केला आहे. भारताने पाकिस्तानवर मिसाईल गळ्याचा आरोप केला आहे. तसेच भारताच्या बाजूने आलेलं मिसाईल पाकिस्तानात 124 किलोमीटरच्या आत खानवाल जिल्ह्यात पडल्याचा दावा देखील करण्यात आला होता. पाकिस्तानकडून संबंधित भागाच्या तपासणीसाठी पथक देखील पाठवण्यात आलं. तर तांत्रिक बिघाडामुळे ही घटना घडल्याचं भारताने स्पष्ट केलं होतं. आता संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पहिल्यांदाच मौन सोडलं आहे. भारताचे क्षेपणास्त्र पाकिस्तानच्या हद्दीत पडल्याचं नंतर समजलं. ही घटना खेदजनक आहे असं राजनाथ सिंह म्हणाले. मात्र कोणतंही नुकसान झालं नाही ही दिलासादायक बाब आहे. सरकारने हे प्रकरण अतिशय गांभीर्याने घेतलं आहे आणि उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देण्यात आल्याची माहिती संरक्षण मंत्र्यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आणि राज्याचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांना काही दिवसापूर्वीच ईडीने मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अटक केली असून सध्या ते ईडीच्या कोठडीत आहेत. ईडीने केलेल्या कारवाई विरोधात नवाब मलिक यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेसंदर्भात आज न्यायालयात सुनावणी झाली असून न्यायालयाने मलिक यांची याचिका फेटाळून लावली आहे. ईडीने आपल्यावर केलेली कारवाई बेकायदेशीर आणि चुकीची असून आपल्या विरोधात दाखल करण्यात आलेला गुन्हा रद्द करण्यात यावा अशी मागणी नवाब मलिक यांनी केली होती. टाटा सन्सचे प्रमुख एन चंद्रशेखरन यांची एअर इंडियाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. टाटा समूहाने सोमवारी याची पुष्टी करत नटराजन चंद्रशेखरन हे एअर इंडियाचे अध्यक्ष असतील अशी घोषणा केली. टाटा सन्सच्या बोर्डाने सोमवारी देशांतर्गत विमान कंपनीचे पुढील अध्यक्ष म्हणून चंद्रशेखरन यांच्या नियुक्तीला मान्यता दिली आहे. एअर इंडियाच्या अध्यक्षपदाची नियुक्ती झाल्यानंतर एअर इंडिया आता कंपनीच्या सीईओ पदाच्या शोधात आहे. त्याचप्रमाणे जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशनचे माजी सीएमई एलिस गिवर्गिस वैद्यन आणि भारतीय युनिलिव्हरचे चेअरमन संजीव मेहता यांचाही स्वतंत्र संचालक म्हणून बोर्डावर समावेश करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून रशिया युक्रेन युद्ध सुरू आहे. या युद्धाचा फटका साऱ्या जगाला बसत आहे. कच्च्या तेलाच्या किमती गगनाला भिडल्या असून भारतात जीवनावश्यक गोष्टींच्या दरात ही मोठी वाढ झाल्याने महागाई प्रचंड वाढली आहे. तर वाढती महागाई नियंत्रणात आणण्यासाठी रिझर्व्ह बँक व्याजदर वाढवण्याचा विचार करत असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. सध्या किरकोळ महागाई दर 6.7% आणि घाऊक महागाई दर 13% पोहोचला आहे. चणा मसूर वगळता इतर सर्व डाळींच्या दरात 4 ते 5 रुपयांनी वाढ झाली आहे. गहू 2100 वरून 2600 रुपये प्रति क्विंटलवर पोहोचला आहे.
मोहरी 167 रुपये प्रति किलो, सोयाबीन 167 रुपये, शेंगदाणा 190 रुपये प्रति किलो, वनस्पती तूप 170 रुपये प्रति किलो, साजूक तूप 490 रुपये प्रति किलो पर्यंत पोहोचला आहे. 1 लिटर दुधासाठी 75 ऐवजी 78 रुपये तर कॉफीच्या किमतीही 4 ते 5 रुपयांनी वाढल्या आहेत. जगभरात कोरोना रुग्णसंख्या कमी झाली असून सर्व काही पूर्वपदावर येत आहे. देशात देखील काही राज्यात कोरोनाबाबत निर्बंध शिथिल करण्यात आले आहेत, परंतु या दरम्यान चीनमध्ये पुन्हा एकदा कोरोना रुग्णसंख्या झपाट्याने वाढत असल्याचं दिसत आहे. कोरोनाच्या ओमिक्रॉन व्हेरियंटने चीनमध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे कोरोना महामारीनंतर पहिल्यांदाच चीनमध्ये सर्वाधिक दैनंदिन रुग्णांची नोंद झाली. आजच्या घडीला चीनमध्ये 5,280 नव्या कोरोनाबाधितांची नोंद झाली. चीनच्या राष्ट्रीय आरोग्य आयोगाने ही 2 वर्षातील सर्वाधिक कोरोना संख्या असल्याचं म्हटलं आहे. तसेच ओमिक्रॉनच्या वाढत्या प्रसारामुळे कोरोना रुग्णसंख्येत वाढ होत असल्याचं सांगितलं. यासह आत्ताच्या ठळक घडामोडी संपल्या. सविस्तर बातम्या वाचण्यासाठी तरुण भारत न्यूज या आमच्या वेबसाईटला भेट द्या. तसेच व्हिडिओज पाहण्यासाठी तरुण भारत न्यूज या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.